हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव तालुका शिलोद जिल्हा परभणी। आता उद्यापासूनचा नवीन 20 तारखेपासूनचा नवीन हवामान अंदाज। उद्यापासून राज्यामध्ये ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे, तरी सर्व शेतकऱ्यांनी स्वतः सतर्क करावे व राज्यामध्ये आता खूप ठिकाणी सोयाबीन पीक काढणीस आलेले आहे। तरी माझी सर्व शेतकऱ्याला एक विनंती आहे की आता जवळपास 20 तारखेपासून 20, 21, 22 आणि 23 या तारखेदरम्यान दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे। तरी शेतकऱ्यांना आपल्या सोयाबीनची काळजी घ्यावी। सोयाबीन काढत असताना काय करावे, ज्या दिवशी उघाड भेटेल त्या दिवशी सोयाबीन काढणं आणि तसेच ती झाकून ठेवण्याची तयारी ठेवावी। तसेच मराठवाड्याची तहान भागवणारे जायकवाडी धरण जवळजवळ आता 70% पुढे गेलेलं आहे, पण हे धरण आता या 10 दिवसामध्ये 100% पूर्ण होईल। तसेच नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा आणि जळगाव जिल्हा या भागामध्ये ज्या काही भाग असा आहे की त्या भागामध्ये आणखीन अद्यापही थोडा पाऊस कमी आहे, तरी हा पाऊस आता 10 दिवस पडणारा पाऊस हा जवळपास सर्वदूर पडेल आणि त्या भागातील पाण्याचा प्रश्न मिटेल। तसेच हा पाऊस आता परत हे 21, 22, 23 तारखेपर्यंत हा पाऊस असेल। त्यानंतर परत राज्यामध्ये 27, 28 आणि 29 तारखेला पुन्हा पाऊस पडणार आहे। या तारखेत पाऊस येणार आहे। तसेच सर्व शेतकऱ्यांना आपलं आलेलं आता सोयाबीन 10 दिवसात येणार आहे, तर सर्व शेतकऱ्यांनी आपलं सोयाबीन जशी वेळ भेटेल आणि जशी उघाड भेटेल तसं सोयाबीन काढून घ्यावे व झाकून ठेवण्याची तयारी ठेवावी। अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच मेसेजद्वारे मेसेज केला।